ठाकरेंच्या रामरक्षा आंदोलनावर महायुतीच्या नेत्यांनी जोरदार टीका केली आहे। राम भक्ती सोडल्यावर काय होतं याची उद्धव ठाकरेंना अनुभूती आली असावी असा टोला जयकुमार गोरेंनी लगावलाय। प्रभू श्रीरामांनी ठाकरेंना चांगली बुद्धी द्यावी असं देखील गोरे म्हणाले। ठाकरे साहेबांना राम भक्तीमध्ये काय ताकद आहे आणि रामाची भक्ती सोडल्यावर काय होतं याची अनुभूती आलेली आहे। जेव्हा राम भक्तीतनं बाजूला गेले तेव्हा जी फळं मिळालेली आहेत त्या फळातनं आता काहीतरी शिकतील। आता राम भक्तीचा आठवण झालेली आहे। माझे त्यांच्याबद्दल अजिबात काय म्हणणं नाही। भगवंतानं प्रभू श्रीरामानं त्यांना चांगली बुद्धी द्यावी, त्यांच्याकडून चांगलं कार्य करावं